गुड मॉर्निंग सर्वांना. आजची रेसिपी थोडी लेट होऊ शकते कारण इन्ग्रेडियंट्स तर सर्व तयार आहेत पण रेसिपी अजून बनवून झाली नाहीये आणि मम्मी आज जरा थोडी लेट उठली आहे. लेट उठलेलं सांग, तू स्वतः उशिरा आला ते नाही सांगत. हा, मी पण थोडा काम जॉब वरून लेट आलो. पण दोघं ना, आपल्या दोघांची मिस्टेक आहे ना रेसिपी लेट येणार म्हणून. तू आज काय पिते? पेज. अर्ली मॉर्निंग एनर्जी ड्रिंक. रोज पेज. चहा नाही तर रोज 1 ग्लास पेज पिते मी तांदळाची. गुड, व्हेरी गुड. आणि आज रेसिपी कोणती आहे? आज रेसिपी मी कोलंबी पुलाव बनवते. कोलंबी पुलाव डायरेक्ट कुकर मध्ये. डायरेक्ट किती म्हणजे झटपट होऊ शकतो कारण आता मला लागली जोराची भूक. नाही झटपट होणार ते. नाही तर कोलंबी वेगळी बनवली तर भात बनवा, कोलंबी फ्राय बनवा. म्हणजे पुलाव बनवते तू? कोलंबी पुलाव बनवते. बिर्याणीला टाइम लागतो? बिर्याणीला टाइम लागतो, त्याला खूप सामान लागतं. मग तू कोलंबी सोलून ठेवली असशील? कोलंबी सोलून ठेवलेली आहे. एक प्रश्न होता की तुम्ही खाऊन पिऊन रेसिपी बनवा. हा, आता आम्ही फॉलो करतो. खायला पियला देतो मग आम्ही रेसिपी बनवतो. म्हणजे तिला मी काय खात नाही. मी खाली 1 ग्लास पेज पिते आणि त्याच्यावर माझं सगळं दिवसभराचं काम होतं. कारण तुला सवय आहे ना सुरुवातीपासून. पण मग अजून एक प्रश्न विचारलेला कमेंट मध्ये, तुम्ही चाय नाही म्हणजे ह्याच्यासोबत मग चाय नाही पियत का? चाय नाही पित मी, कधीच चाय पित नाही. पहिली प्यायची, आता बंद केली आहे. मी चाय पत्ती घरी ठेवलीच नाहीये तर चाय बनणारच कशी? चहा पितच नाही आता. म्हणजे आता वाटतच नाही चहा प्यायची. आणि मग मी काळी चाय पियायची आणि प्यायची ती पण काळी चहा. बघू तू लवकर या आतमध्ये. मम्मी चालली रेसिपी बनवायला, तोपर्यंत मी तुम्हाला दाखवतो दिल कुठे बसली आमची. हे तांदूळ घेतले बासमतीचे. हे पाव किलो तांदूळ आहे. 1 बटाटा घेतलाय, साल काढून स्वच्छ धुवून आहे ना अशी त्याचे स्लाइस करून घेतले. ही कोलंबी आहे, 1 वाटी कोलंबी आहे. साल काढून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हा कांदा 1 मोठा घेतलाय बारीक कापून. थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतले. ही 2-3 हिरवी मिरची घेतली बारीक कापून. थोडेसे काजू घेतले, 1 तेजपत्त्याचं पान, 3 लवंग घेतले. हे थोडासा चक्री फूल घेतलाय, जावेत्री, 3-4 काली मिरी, थोडासा दालचिनीचा तुकडा, 2 हिरवी मिरची. हे आलं लसूणची पेस्ट आहे, कोथिंबीर, मीठ. आपल्याला जिरं घ्यायचं आहे थोडंसं, अर्धा चमचा. ही थोडीशी कांद्याची पात आहे. आपला घरातला मसाला आहे, कोकणी मसाला. थोडासा अर्धा चमचा गरम मसाला घेतलाय, हळद आणि 2 टोमॅटो घेतले बारीक कापून. आता मी गॅस पेटवलाय, कुकर ठेवलाय. आता कुकर मध्ये आहे ना तेल टाकते. आपल्याला असं स्पेशल बनवायचं असेल ना तर तेल आहे ना 3-4 चमचा तेल टाकायचं. आता तेलामध्ये पहिला जिरा टाकते, अर्धा चमचा. जिरा तापला की त्याच्यामध्ये असं तेजपत्त्याचं पान मोठं असेल तर असं तोडून टाकायचं आणि आपला खडा मसाला. खडा मसाला आपण तेलात टाकला ना की तो चांगला फ्राय व्हायला द्यायचा, तरच त्याची खुशबू येते. आता असं आपण टाकला ना खुशबू नाही येत. त्याचा जो गरम मसाल्याचा सुगंध असतो ना तो नाही येत. आता इथे तेजपत्त्याची पानं टाकते, मिरची आणि हा कांदा. आपल्याकडे सामान रेडी असेल ना तर पटकन होतो, बनवायला टाइम नाही लागत. कांदा थोडा फ्राय करायचा, नरम व्हायला द्यायचा. आता त्याच्यामध्ये हे काजू टाकते. एक बटाटा घेतलाय, तुम्ही बारीक फोडं करून टाकली तरी पण चालतील आणि बटाटा नाही टाकलं तरी चालेल. एक अशी पण कमेंट होती की चिकन मध्ये बटाटे का टाकले जातात किंवा बटाटे का टाकतात? बटाटे टाकतात, बटाट्यामुळे ग्रेव्ही पण वाढते आणि त्याचा स्वाद पण वाढतो. आणि कमी माणसं असतील म्हणजे जास्त माणसं असतील तर चिकन पण वाढतो. हा, थोडी रेसिपी वाढू शकते त्याच्याने. रेसिपी वाढते म्हणजे आमचं समजा चिकन कमी असेल ना
तर 2 फोडं चिकनची तर 2 फोडं बटाट्याची तर प्लेटमध्ये दिलं ना तर ते म्हणजे भरलेली प्लेट वाटते. आणि आमच्या घरी विचारलं तर ताईला आमच्या बटाटे आवडतात अशी खायला. ताई एक बटाटा तर टाकायलाच सांगते. मला नाही आवडत खायला. बटाटा नाही खात पण ताईला बटाटा ताईसाठी टाकायला लागतो. हा म्हणजे जसे बघा जसे माणसं असतील त्याप्रमाणे रेसिपी बनते. आता मला चिकन मध्ये बटाटे आवडत नाही टाकलेली पण ताईला पाहिजे असते म्हणून ती रेसिपी आमच्या घरी बनते ती बटाटे टाकून बनते. आता हे टोमॅटो टाकते. आलं लसूणची पेस्ट टाकते. मसाले जे टाकले आहेत ना ते आपल्याला जास्त फ्राय नाही करायचे आहे, थोडे थोडे फ्राय करायचे आहेत. आता मी त्याच्यामध्ये आहे ना तांदूळ टाकते. आणि आम्ही पण अशी रेसिपी बनवतो ना ते कमेंट्स बघूनच बनवतो. तर ह्याच्या अगोदर पण एक कमेंट होती की मावशी हे काकू मावशी काहीतरी म्हणाले होते ते की कोलंबी भात बनवा, कोलंबी पुलाव बनवा. तर ते मी रेसिपी ते असे नावं घेऊन मम्मीला ऐकवतो आणि तेव्हा तिने डिसाईड केला की आज कोलंबी आणूया आणि हे बनवूया. म्हणजे तुमचे पण रिक्वेस्ट असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला हे बनवून पाहिजे किंवा काय पाहिजे असेल बनवून. हा म्हणजे कसं मला तयारी करायला लागते ना. हो म्हणून तिने ऑलरेडी कोलंबी आणून ठेवलेली माझ्या येण्याच्या अगोदरच. आता मसाला टाकते. हळद. आपल्याला कुकर मध्ये बनवायचं असला ना तर काही टेन्शन नसतो शिजायचं. ते आपल्याला आपण 2-3 शिट्या करतो ना त्याच्यामध्ये सगळं होऊन जातो. आणि तू काल आवल्याचा ज्यूस टाकला होतास ना मग ते अजून विचारलं की आवल्याचं लोणचं पण दाखवा, आवल्याची अजून वेगळी रेसिपी पण दाखवा. आवळ्याचं लोणचं पण बनवायचं आपल्याला. आता याच्यामध्ये कोळंबी टाकते बघ. सर्व हे कुकर मध्ये आहे ना एकत्र सामान टाकायचं, ढवळायचं, चांगलं तेलामध्ये परतायचं. बघा थोडं तेल आहे ना जास्त लागतो हा, कारण एवढे भाज्या असतात, कोलंबी आहे, आपला भात शिजायचा असतो. पण एक चांगली गोष्ट आहे सर्व कुकर मध्ये टाकत राहायचं आणि ढवळण परत शिजलं का नाही ते बघायची गरज नाही. हो. आता गरम मसाला टाकते. आता मी कुकर खाली घेऊन आहे ना पाणी टाकून आणि मीठ टाकून दाखवते. गॅस जरा बंदच करते. हे बघ दाखव सर्व कसं मिक्स झालंय. छान वाटत. आता याच्यामध्ये मीठ टाकते. आपण चवीपुरतं मीठ टाकायचं. गावाला पहिला आहे ना काय करायचं माहितीये का, असं मीठ आहे ना मीठ हातात घेतलं की असं वास घ्यायचा आणि टाकायचा. का म्हणजे का माहितीये बोलतात आलनी खार होत नाही, पण ते मला माहिती नाही खरं काय खोटं असं होत नाही काय ते, पण असं शास्त्र होतं. असं उंगायचं आणि टाकायचं, असं उंगायचं टाकायचं मीठ. अजून पण ती परंपरा चालू आहे. असेल कुठे ना कुठे असेलच चालू ते. आमच्या गावाला पण चालू आहे अजून. आता ही कोथिंबीर टाकते. त्यापाठी पण काहीतरी लॉजिक असेलच. हा आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आपल्याला. आता हा डब्बाभर तांदूळ होते ना, हा डबा 2 डबे पाणी टाकायचं आपल्याला. डबल. हा जेवढे आपण तांदूळ घेणार ना त्या हिशोबाने आपण डबल पाणी टाकायचं. पाणी टाकलं की असं चांगलं ढवळून घ्यायचं. आता मी गॅस पेटवते. हा कुकर कसा उंच आहे ना, जरा उंच आहे. हाच कुकर असा जरा थपका असता ना तर म्हणजे असं खाली उतरून ढवळायची गरज नाही होती. आणि हे कुकर आहेत ना पहिले आहेत ना माझे. आता या कुकर लोकांना आहे ना 30 वर्ष झाली. 30 वर्षाचे कुकर आहेत. बापरे. हा आणि शेगडी म्हणशील ना तर ही शेगडीला पण 22, 23, 24 वर्ष झाली हे शेगडीला पण. तेव्हाची शेगडी आहे. हो आमच्याकडे रिपेअर करणारी येतात ते बोलतात हे खूप जुनी शेगडी आहे तुमची. जुनी वस्तू चांगलं टिकतात. हा
कुकरला पण आता किती वर्ष झाली गो, कुकर पण अजून चांगले आहेत. आपले फॅन जुने आहेत ते टिकले, नवीन आहे ते बिघडले. हा म्हणून जुन्या वस्तू आहे ना कधी टाकायची नाही. नवीन नवीन वस्तू आम्हाला घ्यायची काही गरजच नाही. असे माझ्याकडे 3 कुकर आहेत. आता थोडी वाफ लावायला घेते, थोडा म्हणजे गॅस कुकर खाली घेतला होता ना, तर थोडा तापला ना की मग शिट्टी लावते. मी काल तुम्हाला त्या आवल्याच्या ज्यूस मध्ये तुम्हाला एक प्रश्न विचारला होता की अशी रेसिपी सांगा जे नावाप्रमाणे नसते. माझा एक्झाम्पल होता गोडी डाल, बरोबर ना मम्मी? गोडी डाल गोड नसते. तर असे खूप चांगले चांगले उत्तर आलेत. जसे उत्तर आहेत मोतीचूर लड्डू, बरोबर मम्मी? त्या लड्डू मध्ये मोती थोडी असतो. गुलाबजाम कोणत्या पिठाचे बनतात? कसल्याही पिठाचे बनवू शकतात, पण ते गुलाब काहीच नसतं त्याच्यात, गुलाबाचं काहीच रिलेशन नाही. खेकडा भजी, बरोबर आहे, खेकडा भजी. आम्ही पण रेसिपी जेव्हा खेकडा भजीची टाकली होती तेव्हा कोणकोणत्या सबस्क्रायबरांना वाटले की खरं काय खेकड्याची भजी बनवली आहे, पण खेकडा भजीमध्ये खेकडा नसतोच. राईट आन्सर आहे, आकार खेकड्याचा असतो. आता एकाने लिहिलं होतं हॉट डॉग, बरोबर आहे. त्या हॉट डॉग म्हणजे काय नावाप्रमाणे आहेत नाही ती रेसिपी. नेक्स्ट आन्सर आहे कोंबडी वडे, बरोबर ना मम्मी? कोंबडी वडे मला सुद्धा असं वाटलेलं की ते कोंबडीचेच वडे बनवतात का, कोंबडीच्या चिकनचे. बोलायचा मी बोलली एकदा कोंबडी वडे बनवायचे आहे, तर बोलला कोंबडीचे वडे कसे बनवतेस? हो, मला असं वाटलं. मी बोललो चिकन तर आणलंच नाही, मग तू कोंबडी वडे कसे बनवतेस? पण असे पण कोणते कोणते आन्सर्स आहेत जे मला थोडे लॉजिकल, मला काय समजले नाही ते. एक होते शंकरपाळे. मम्मी तू समजव मला, ते त्यात मधले त्या शंकर नाही आहे. बरोबर आहे, शंकरपाळे मध्ये शंकर नाही. मला ते आन्सर असून ऐकून हसायला येते. काश्मीरी पुलाव, हा तर स्ट्रेट पुलाव झाला ना, मग हा आन्सर राईट रॉंग असू शकतो का? देशाचं नाव, गावाचं नाव, मग आन्सर राईट पण असू शकतो, म्हणजे रॉंग पण नसू शकतो, राईट पण नसू शकतो. म्हणजे नाही, ते पुलावचा सवाल नाही. पुलाव काय आपण जे रेसिपी मध्ये साहित्य आपण टाकतो तेच असतो, पण ते कसं त्या गावाचं नाव, देशाचं नाव येण्यासाठी ते तसं नाव दिलेलं आहे. एक अजून एक होतं सुतरफेनी. सुतरफेनी म्हणजे ती कशी सुतरफेनी बनवतात ते सुतासारखे होतात ना, म्हणून त्याचं नाव सुतरफेनी. हा पण एक आन्सर राईट आहे. खारा वांगा. खारा वांगा काय एवढा खारा नसतो, खारा नसतोच तो, पण एक सुका वांगा बनवतो त्याला नाव खारा वांगा. एक आहे पेपर डोसा, बरोबर आहे. पेपर डोसा मध्ये बरोबर आहे, ते कसं पातळ बनवतात. त्यात काय पेपर डोसा मध्ये काय पेपर नसतो, पण तो पातळ असतो ना पेपरासारखा, म्हणून त्याचं नाव पेपर डोसा. आणि अजून 2 आहेत, गरम मसाला आणि गोडा मसाला. बरोबर, गरम मसाला असतो पण तो काय गरम राहत नाही कायमचा, आणि गोडा मसाला गोड नसतो एवढा. म्हणजे हे सर्व आन्सर बघ किती माणसांनी आन्सर दिले. मला तर एवढे पण माहित नव्हते, मला तर लॉजिकली 8-9 माहिती होते. आता टोटल 15 आन्सर्स आलेत. बघा हे सर्व आन्सर्स होते जे मी कमेंट्स मधून लिहून काढले. आणि मम्मीची इकडे भांडी घासून झाली आहेत, आणि इकडे तू बोलले ना बॉईल झाल्यावर हे लावणार आहेस ना? हा, थोडा कड आला ना की झाकण लावायची, कारण ते वरती आलं नाही पाहिजे म्हणून. हा, वरती नाही आलं पाहिजे. हे लास्ट व्हिडिओ मध्ये तू टिप दिली होती, बरोबर ना? होय. आणि कुकरचं झाकण पण आहे ना जरा भिजवून लावायचा, म्हणजे वाफ बाहेर येत नाही. असं रबर आहे ना, भिजवून ठेवायचा. तुझे टिप्सचे पण वेगळे व्हिडिओ बनवले पाहिजे, म्हणजे फक्त त्याच्यात टिप्स असतील. आता मी थोडा गॅस आहे ना थोडासा मीडियम करते, कारण काय माहितीये लगेच वरती येईल म्हणून. आणि तुमच्याकडे सुद्धा काही रेसिपी बद्दल क्वेश्चन्स असतील ना, तर ते तुम्ही खाली कमेंट्स मध्ये मला सांगा. म्हणजे तेच क्वेश्चन मी पुढच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांना विचारेल, म्हणजे आपल्याला तसे आन्सर्स पण भेटतील. म्हणजे तुमच्याकडे कोडे असतील काय रेसिपी बद्दल, किंवा काहीतरी असे क्वेश्चन्स असतील जसे मी विचारलं होतं, तर तुम्ही मला कमेंट्स मध्ये क्वेश्चन्स द्या. तेच क्वेश्चन्स मी बाकीच्या सबस्क्रायबरांना विचारेल. म्हणजे थोडी अशी ऍक्टिव्हिटी राहते आणि थोडी इन्व्हॉल्वमेंट असतं आपलं. एक शिटी झाली की दुसरी शिटी होते. आपण शिट्या होता नाही ना तिथेच थांबायचं जरा, कारण का माहितीये कधी कधी त्याचं पाणी आहे ना वरती येतो शिटीतलं, मग ते शिटी खाली दाबायला लागते. नाही तर आपण आहे ना बाहेर गेलो आणि कुकर लावलाय तर शिटीतून सगळं पाणी बाहेर येतो ना, म्हणजे सगळं ते निघून जातो. त्याचं रस्सा जो असतो ना तो सगळा निघून जातो, शिटीतून बाहेर येतो. आणि लास्ट टू लास्ट व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही लाईव्ह सुद्धा येणार आहे, पण ते आमचं लाईव्ह यायचं राहिलं, कारण ताईने आम्हाला मेसेज केला की मला सुद्धा लाईव्ह मध्ये यायचं आहे. आता जेव्हा ती घरी येईल तेव्हाच आम्ही लाईव्ह येऊ. आणि लाईव्ह मध्ये आम्हाला तुम्हाला दाखवायचं होतं की त्या वॉलमध्ये त्या कर्टेनच्या पाठी मम्मीसाठी काय स्पेशल आहे. आता कितवी शिटी आहे? तिसरी शिटी आहे. म्हणजे पटापट मी शिट्या केल्या, 3 शिट्या, 2 शिट्या नाही तर 3 शिट्या एवढेच करायचे. म्हणजे 3 सुद्धा करू शकतो पण पटापट. 3च्या वर नाही करायचे. शिट्या झाल्या, आता मी गॅस बंद करते. 3 शिट्या झाल्या आहेत. आणि इथे सुद्धा आणि आजूबाजूच्या 3 घरामध्ये सुद्धा
फ्रेग्रन्स आला असेल सर्वांना की काहीतरी इकडे पहिली शिटी झाली ना हा तेव्हाच एकदम फ्रेग्रन्स सुटलाय की काहीतरी इकडे प्रॉन्स किंवा अशी मच्छीची रेसिपी काहीतरी बनते. आणि कोलंबीचा वेगळाच फ्रेग्रन्स येतो. वेगळाच येतो वास. हा तर ते कोलंबीचा कोलंबीचा वास आहे ना आणि जवळ्याचा वास राहत नाही. कधी पण काही नाही आपण त्या एकदा कमेंट पण आलेली ना कुठेतरी बाहेर गावी जवळ आणलेला आणि बनवला तर वास जात नाही. खिडक्या खोलले दरवाजे खोलले तरी. हो ते सांगणार होतो मी. काही नाही डब्यामध्ये पण ते जवळ नेऊ नका कधी, कारण ते उघडल्या पूर्ण कंपनीवर तो वास पसरतो. आता कुकर आहे ना थोडा थंड झाला पाहिजे, नंतरच आपण खोलूया. पण आपल्याला लगेच खोलायचं असेल ना, तर आपल्याला बटाटे वगैरे शिजवून घ्यायची असेल आणि आपल्याला लगेच खोलायची असेल तर अशी शिटीची आहे ना, अशी चमचा वगैरे घ्यायचा, अशी शिटीची हवा घालवायची. डायरेक्ट खोलायचं नाही आणि कुकर तसा खोलत पण नाही. पण आता मी कसं माहितीये, हवा घालवत राहिली ना तर त्याचा जो स्वाद आहे ना आतला, तो स्वाद निघून जाईल. म्हणजे ते आपल्या आतमध्ये मुरला पाहिजे. म्हणून ते आपण थोडं आहे ना झाकण खोलेपर्यंत वाट बघायची आहे, त्याच्यानंतरच तुम्हाला वाढते. आता हे सर्व झालं मम्मी, हे तर तू माझ्यासाठी बनवतेस, पण तू काय जेवणार आहेस? माझ्यासाठी आहे ना काय? टोमॅटोचं सार आहे, भात आहे. कधी बनवलं होतं ते? सकाळी. टोमॅटोचं सार, भात आणि मच्छीला जायच्या आधी मी माझं जेवण बनवून घेते. हा म्हणजे त्याच्या अगोदर. आणि भाजीमध्ये काय बनवलंस तुझ्यासाठी? भोपळ्याची भाजी, लाल भोपळ्याची भाजी. म्हणजे मला सर्व पॅरेंट्सला पण सांगायचं आहे, आमच्यासाठी बनवता तर ठीक आहे, आमच्या मुलांसाठी बनवता ठीक आहे, पण तुमच्यासाठी पण तुम्ही काहीतरी बनवा. कारण तुम्ही नेग्लेक्ट करता स्वतःची हेल्थ, मुलांसाठी बघत राहतात आणि स्वतः कमजोर होतात. राईट ना? तुम्ही पण स्वतःसाठी बघितलं पाहिजे. आणि त्याला सेल्फलेस म्हणजे सेल्फिशनेस नाही म्हणत, स्वतःची हेल्थची स्वतः काळजी घेतलीच पाहिजे आपण. नाही तर मम्मी बनव बिर्याणी, मम्मी बनवते बिर्याणी, मम्मीने काही खाल्लं नाही सकाळपासून. जर मम्मी नॉनव्हेज बिर्याणी खात असेल तर काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नसतो. हो. आणि मुलांनी सुद्धा केअर करायची. आता तिकडे बिर्याणी थंड होते, सॉरी पुलाव थंड होतोय. पुलाव नाही थंड होत आहे, कुकर थंड होतोय. राईट. आता मम्मी एकदम डाऊट पकडायला लागली मला. आणि तू काय खाते मम्मी? चला तुम्हाला एक क्वेश्चन विचारून दाखवतो. मम्मी, आपल्या घरामध्ये पसारा असतो सर्व आणि नॉर्मल सर्वांच्या घरी असतो. आपलं घर साफ कधी होतो? पाहुणे यायचे असतील तेव्हा. जर पाहुण्याचा फोन आला ना, 2 तासात पूर्ण घर तुम्हाला टापटीप दिसणार, एकदम पॉश. सगळे कपडे बिपडे एकदम सर्व बाहेर कपडे पण कपडात. तुम्ही जर घरी आलात ना तर तुम्ही कधी बोर नाही होणार. आमच्या घरी चालूच असतं, आमच्या दोघांचे टेप चालू असते कधी पण. मी हे सीताफळचं जरा सांगते. काय सांगते? ते म्हणतील रेसिपी कमी होते. आणि हा, ज्यांना रेसिपी बघायची असेल ना त्यांच्यासाठी मी एक करतो की रेसिपीच्या खाली मी तिकडे लिहून देईल की रेसिपी स्टार्ट्स ॲट दिस टाइम. म्हणजे तुम्ही त्या टाइमवर डायरेक्ट जावा, म्हणजे तुम्हाला जर हे ऐकायचं नसेल तर. पण 80% माणसांना रेसिपीमध्ये काय असतं, माणूस समोर बोलताय चालतंय ना, तेच महत्वाचं असतं. 80% माणसं आपल्या चॅनलवर तुझं ऐकायलाच येतात. तुझं बोलणं त्यांना खूप आवडतं. मला पण तुझं बोलणं खूप आवडतं, सर्वांनाच आवडतं. फ्रँकली बोलणारे माणसं खूप कमी भेटतात. आणि ऐकलं तर काय प्रॉब्लेम नाही. काय सांगते तुझ्याबद्दल? हे सीताफळ आहे ना, आपल्याला आता बाजारात सीताफळ यायला लागली आहेत ना, तर सीताफळ खरेदी करताना कसे सीताफळ घ्यायचे ते दाखवते. जाड बी असले पाहिजे, हे बघ. बरोबर ना? हे त्याचे जे बटन सारखे जे डाग आहेत ना, हे जाड असले पाहिजे, असे मोठे असले पाहिजे. असे बारीक बारीक नाही घ्यायचे. हे बघा, हे असे बारीक असले ना मग ते आतमध्ये त्याचे दाणे मोठे नसतात. हे मोठे दाणे असले ना बाहेर असे मोठा आकार, तर ते आतमध्ये सीताफळ भरलेला असतो आणि ते खायला पण मोठे असतात. त्याच्यासाठी मी तुम्हाला हे दाखवतो. आणि सीताफळ घेताय नाही ना, कच्चे सीताफळ घरी आणायचे, पिकलेले नाही आणायचे. हा, सीताफळ बद्दल मला तुम्हाला एक सांगायचं आहे. सीताफळ चांगले आणा, कारण सीताफळ मध्ये किडे सुद्धा असतात आणि ते तुम्हाला खाताना दिसणार सुद्धा नाही. ते सफेद असतात ना. हे तर चांगले आहेत. आणि म्हणजे जास्त पिकलेले सीताफळ असतात ना, बाहेर गाडीवर जे जास्त पिकलेले असतात ना, ते कधीच आणू नका. हो, बाकी फळांमध्ये एवढं काय दिसणार नाही, पण सीताफळ मध्ये दिसून येत नाही, कारण व्हाईटच असतात ते पण. आणि सीताफळ कसं आपण पिकलेले घेतो, पण त्या सीताफळ मध्ये काय असतं ना ते माणसांना माहिती नाही पडत. कारण मला सुद्धा माझे तर आता एवढे डोळे चांगले तर मी एकदा खोललं आणि नशीब मी खाल्ले नाही. आणले बाहेरून पिकलेले आणले, नशीब मी खाल्ले नाही. रात्रीची वेळ होती, मी रात्री लाईट वर अशी खोलून बघितले, कारण मला माहिती होतं
तर मी खोलून बघितलं त्याच्यात आहे ना सफेद सफेद आळ्या होते. त्यामुळे तुम्हाला दाखवतो. आता हे सीताफळ एकदम टेस्टी आणि चांगलं वाटतंय. असं सीताफळ होतं ते पण त्यात एवढं असून पण मला दूध पिकलेला आणला होता एक. एवढं पण मला दिसलं नाही की त्यात ते खराब वस्तू होते. आता हे झाली. आता फळांचं जर गोष्ट आली तर तुम्हाला मी एक मिनिटं काहीतरी सांगतो फळांबद्दल. तुमच्या घरी फळं आणून ठेवा, फळं खात राहा. जे पोरं मुली डायटिंगवर आहेत ते फळांमुळे काहीच प्रॉब्लेम होत नाही. फळांमध्ये फ्रुक्टोज असतो, शुगर नसते. तर ते हेल्दी शुगर आहे जे फळांमध्ये. तर सर्व फळं घरी आणा, कारण घरी असतील तर तुम्ही खाऊ शकता. फळांमध्ये सर्व व्हायटमिन्स असतात जे आपल्याला भेटले पाहिजे. आणि सीजनल फ्रूट सर्व खात जा. आणि पॅरेंट्स, ब्रदर्स, सिस्टर्स, फॅमिली किंवा तुमचे फ्रेंड्स त्यांना सुद्धा फ्रूट्स खायला द्या. एक दिवसाच्या सर्व मीलमध्ये एक मील फ्रूट मील असलीच पाहिजे. तर तुम्ही हेल्दी राहाल, तर तुम्ही स्लिम व्हाल, तर तुम्ही फिट व्हाल. मम्मी पहिली जाड होती एकदम, आता तिला एकदम खूप डाईटवर एकदम रिस्ट्रिक्शन लावले तुम्ही. सकाळी उठल्या उठल्या पहिला आहे ना गरम पाणी प्यायचं. गरम पाणी जेवढं पिता येतं तेवढं तुम्ही गरम पाणी पियायचं. जेवताना पाणी नाही प्यायचं. हो, जेवणाच्या अर्धा तास गॅप अगोदर, अर्धा तास गॅप नंतर. आता एवढं बोलण्यात आपला कुकर थंड झाला असेल. झाला. काय फ्रेग्रन्स येतोय का एकदम मस्त. आता माहितीच पडणार की ह्याच्यात आज काय घरी बनले तुझ्या. ते तुला खरं सांगू मी आज काय बनवणार होती. काय बनवणार होती म्हणजे म्हटलं माझं जेवण तर झालेलंच आहे, पण तू आता थोडा नॉनव्हेज कमी खातोस ना. हो, मी नॉनव्हेज एकदम कमी केलं खायचं. म्हणून मी आहे ना मटर पुलाव बनवणार होते. मटन म्हणजे नेक्स्ट फ्रीजर मधून आहे ना वाटाणे काढले होते आणि पाण्यात टाकून ठेवले. पण तू मटर पुलाव रेसिपी बनवली आहेस. नाही असंच घरामध्ये आपल्यासाठी बनवणार होते. हा. अजून आम्ही अशी खूप बडबड करतो. जर आमची पूर्ण बडबड मी एडिट नाही केली ना तर हा रेसिपी व्हिडिओ अर्धा तासापेक्षा वरती जाऊ शकतो. पिक्चर सारखी स्टोरी निघेल. हो, खूप मोठा होतो व्हिडिओ. 40 मिनिटाचा व्हिडिओ होतो. एडिट करून मी तो 10 मिनिटापर्यंत आणतो, 12 मिनिटापर्यंत कसं आणतो तो करून. आणि ताई असती तर मम्मी ताई असते तर अजून मस्करीमध्ये बडबडीमध्ये मारामारी पण होते पप्पूची आणि ताईची. मी नाही मारत, ताई मला ताई मारते पप्पूला. बघ भात. अरे बापरे, मस्त झालाय ना. मग किती बघूनच तिकडे. आता मी तुला ताटामध्ये काढून देते. मम्मी किती ताट वाढते. 2 ताट वाढते. 2 कोणाला. 2 त्यांना. आपली रेसिपी बघतात त्यांना त्या तोंडाला पाणी सुटलं असेल ना. बरोबर. एक माझ्यासाठी आणि एक तुमच्यासाठी. आता नेहमी रेसिपी बनणार तर तुम्ही रेडीच राहा स्क्रीन मधून खाण्यासाठी. भात मस्त जरा मऊ झालाय. आता मी चमच्याने काढते. आणि मग हे रेसिपी गरम गरम खाण्याची वेगळीच मजा असते ना. गरम गरमच खायची असते. एकदम खूप मजा येते. आणि तीच रेसिपी थंड झाल्यावर मग एवढी त्याला हे मजा येत नाही. मजा येत नाही. मी परत आपण गरम पण नाही करू शकत. हो, म्हणून आपण हॉटेलमध्ये जातो ना. हॉटेलमध्ये आपण का जातो, कारण आपल्याला गरम गरम खायला भेटतं सर्व. तुला वाटत असेल हॉटेलमध्ये, पण हॉटेलमध्ये पण सगळं शिजवून ठेवतात पहिलं. हो, फक्त ते गरम करतात तात्पुरते तिकडे. गरम करतात तात्पुरते, तुम्हाला गरम गरम वाटतात. आणि आता एक माझ्या मित्राचा रेस्टॉरंट आहे, तर ते मला देत होता तो मशरूमची काहीतरी रेसिपी देत होता. मी त्याला बोललो तुझ्याकडे आता मार्केटमध्ये मशरूम अवेलेबल नाही आहेत कुठे कुठे, तुझ्याकडे कसे अवेलेबल आहेत. तर मग मी तो बोलला आम्ही ते मशरूम विनेगरमध्ये सोक करून ठेवतो. बरोबर. म्हणजे त्याच्यात काहीच राहिला नाही मध्ये मशरूम मध्ये. मग सर्व त्याचे न्यूट्रिशन होतं ते सर्व गेलं असेल मध्ये. मग जातो ना तसं. आणि मी त्याला विचारलं किती दिवस राहतं असे विनेगर मध्ये मशरूम, तर बोललो खूप दिवस राहतं. वर्षभर पण राहतो. म्हणजे आपण जे पिझ्झा खातो, काही मशरूम रिलेटेड बाहेरचे प्रोडक्ट खातो, त्यात काहीच मशरूमचं न्यूट्रिशन राहत नाही. म्हणून तुम्ही असे घरगुती सर्व व्हिडिओ म्हणजे रेसिपी बनवत राहा. बघून एकदम. तुम्ही कोणतं पण ताट उचला. मम्मीचं तिकडे बघू जेवायला घे. आता बघ इकडे 2 ताट आहेत. हा माझा ताट आहे, कारण मी सॅलड खातो पण ते कोशिंबीर बनवून खातो. आणि हा तुमच्यासाठी सजवलाय बघा. तो अशीच काकडी खात नाही कापून. हा, मी असे काकडी, टोमॅटो, ऑनियन, कांदा असं कापून खात नाही. मी ते क्रश केलेला सर्व दह्यामध्ये खातो. हे सगळं आता तुम्हाला तुमच्यासाठी सजवलेलं ताट. तर आता हा ताट मी तुम्हाला माझ्या ताटातून तुम्हाला टेस्ट करून दाखवते ही रेसिपी कशी झाली आधी.
पुलाव नेहमीप्रमाणे एकदम चांगला आहे मम्मी, नो डाऊट. त्याच्या सुगंधानेच एकदम वाटलेलं काहीतरी टेम्पटिंग रेसिपी एकदम. कोलंबी भात, कोलंबीचा पूर्ण स्वाद त्या रेसिपीमध्ये आलाय. पूर्ण भातावर ते कोलंबीचा टेस्ट उतरली पूर्ण, म्हणजे एकदम चांगलं वाटतं ते खाण्यामध्ये. असं ही रेसिपी तुम्ही पण बनवा, कोलंबी भात बनवा आणि सांगा मम्मीला कशी झाली ती.